was once a day that I would pray for you. I'd go and misbehave. नमस्कार मित्रांनो, मी अनिल सनेर आणि माझ्या YouTube चॅनल अनिल सनेर व्लॉगवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एका नवीन विषयावर घेऊन आलेलो आहोत. आज आपण या ठिकाणी ग्रेनेरोच्या वायरलेस माईक विषयी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, याआधी मी हा बोयाचा BY-M1 हा वायर माईक वापरत होतो. याची रेंज जवळजवळ 20 फुटाची केबल याला आहे, पण याच्यात मला काही अडचणी येत होत्या आणि त्यासाठी मग मी हा ग्रेनेरोचा ड्युअल चॅनलचा वायरलेस माईक या ठिकाणी मागवलेला आहे. तो मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर माझे चॅनल निश्चित सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, आता आपण पाहू शकतात की माझ्या हातात माझा मोबाईल गिम्बल आहे, OEMचा iSteady Pro X2 आणि हा बोयाचा माईक आहे. मित्रांनो, हा माईक जेव्हा मी ह्या गिम्बलला अटॅच करून बाहेर ट्रॅव्हलिंग व्लॉग ज्यावेळेला बनवायचो किंवा आउटडोर जेव्हा शूट करायचो ना, तर ही वायर मला खूप त्रास द्यायची. बऱ्याच वेळेला गिम्बल डिस्टर्ब व्हायचं, काही वेळेला कुठे एखाद्या वस्तूमध्ये ती अडकायची. आणि ग्रेनेरोचा माईक वापरला ड्युअल चॅनलचा, तर तो किती सोपा आहे वापरायला ते आपण आता बघूया. मित्रांनो, आपण ग्रेनेरोच्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओ पाहिलेला आहे. हा ग्रेनेरोचा माईक आहे. याच्यात अशा पद्धतीने ही चार्जिंग केस आहे आणि ड्युअल चॅनल एक चॅनलचा हा माईक आहे. हा त्याचा रिसिव्हर आणि एक माईक मी इथे लावलेला आहे. आता माझा जो आवाज तुम्ही ऐकता आहात हा मोबाईलचा आहे. आता माईक कनेक्ट केलेला नाही आहे, तर तुम्हाला आवाजाची क्वालिटी देखील याच्यावरून लक्षात येईल की आवाजात काय फरक आहे. तर आपल्याला जर याला कनेक्ट करायचं असेल मित्रांनो, तर एकदम सोपं आहे. याला युनिव्हर्सल C टाईप जॅक आहे. हा आयफोनलाही कनेक्ट होतो, त्याच्यासाठी याच्यासोबत कनेक्टर आलेले आहेत. आपण याला या ठिकाणी चार्जिंग पोर्टच्या ठिकाणी या ठिकाणी कनेक्ट करायचं आहे. या अशा पद्धतीने हा कनेक्ट झालेला आहे. आता मी गिम्बल ऑन करतो आहे माझं. मित्रांनो, गिम्बल ऑन झालं आहे आणि बघा इतकं सोपं आहे. मी बोलत असताना कितीही लांब गेलो तरी मला कुठेही वायरची अडचण जाणवणार नाही, काय जाणवणार नाही. म्हणजे इतकं सोपं काम ह्या ग्रेनेरोच्या माईकचं झालेलं आहे. तर मित्रांनो, आता मात्र माझा आवाज हा मोबाईलच्या कॅमेऱ्याचा जो माईक आहे त्याच्यातून आपल्याला येतो आहे, म्हणून आवाजात निश्चित फरक पडला असेल. तर मित्रांनो, याच्या पुढचं आपण आता टेस्ट घेणार आहोत की ह्या ग्रेनेरो माईकची वायरलेस माईकची रेंज किती आहे, किती दूरपर्यंत तो आपला आवाज कॅप्चर करू शकतो. मित्रांनो, माझ्या हातात हे रिसिव्हर आहे, माईक इथे, म्हणजे आता मोबाईलला हा ग्रेनेरोचा माईक कनेक्ट नाही आहे. माझा जो आवाज आपण ऐकता आहात तो मोबाईलच्या इनबिल्ट माईकने आहे. तर आता आपण कॅमेरा माझ्यापासून लांब जातो आहे, आपण माझ्या आवाजाची क्वालिटी आणि आवाज किती मोठा येतो हे आपण चेक करू शकतो. आता माझ्यापासून मोबाईल जवळजवळ 15 ते 20 फुटांवर आहे. मित्रांनो, आता ग्रेनेरोचा माईक मी या ठिकाणी लावलेला आहे, मोबाईलला रिसिव्हर लावलेला आहे आणि आता आपण जसा पहिला व्हिडिओ शूट केला होता सेम त्याच अँगलने आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. आता माझा आवाज कसा आहे तो आपण आता या ठिकाणी बघणार आहोत. कॅमेरा माझ्यापासून आता लांब जातो आहे आणि आवाजाची जी क्वालिटी आहे ती आपल्याला चेक करायची आहे. आणि दोघांमधला डिफरन्स, पहिला जो व्हिडिओ आपण याच्या आधीची क्लिप बनवली ती विदाऊट माईकची होती, वायरलेस माईक त्याच्यात नव्हता. आणि आता याच्यात आपण वायरलेस माईक लावलेला आहे आणि आवाजाची क्वालिटी आपण बघू शकतात. मी आहे तिथेच त्याच जागेवर फिरतोय आणि कॅमेरा माझ्यापासून जवळजवळ आता 30 फुटाच्या पुढे आहे. मला वाटतं जवळजवळ 40 फुटाच्या आसपास आता हा कॅमेरा गेलेला आहे आणि आपण पाहू शकतात. आणि मित्रांनो, आता मला जो बेनिफिट झालेला आहे, मी बोयाच्या माईकने एवढ्या लांबून शूट करू शकलो नसतो, किंवा समजा 10 फुटावरनं जरी मला माझा साऊंड रेकॉर्ड करायचा असता तरी ती वायर मला अनेक ठिकाणी अडकली असती, अडचणीची आली असती, गिम्बलला जर्क बसला असता, झटका बसला असता. परंतु आता आपण पाहू शकतात माझा आवाज. आणि मित्रांनो, आता मी कॅमेराकडे येतोय चालत चालत. आवाजाची क्वालिटी, त्याची रेंज आपण पाहिली. 40 फुटापेक्षा जास्त अंतरावर हा कॅमेरा आता गेलेला होता आणि आता मी मोबाईलच्या कॅमेरा जवळ येतो आहे आणि या ठिकाणी आता ऍक्च्युअल कॅमेरा स्टील एका ठिकाणी स्तब्ध आहे. दोघांमधला फुटेजचा काय फरक आपल्याला जाणवतो आवाजाचा. आणि मित्रांनो, आता आपण दोघं चॅनलचा या ठिकाणी एक छोटी क्लिप घेणार आहोत. दोघं माईकचे रिसिव्हर या ठिकाणी मी लावणार आहे, एक प्रतीकला देणार आहे आणि आपण तो व्हिडिओ बघूया. ओके, ऑन आहे. मित्रांनो, आता प्रतीक माझ्यासोबत आहे. हा दुसरा जो चॅनल आहे, दुसरा जो माईक आहे, मी तो प्रतीकला लावणार आहे आणि दोघं चॅनलचे आपण या ठिकाणी दोघं माईक कसे वर्क करतात या ठिकाणी ऑन ऑफचं बटन आहे, हे बटन लावून मी ऑन करतोय. माईक ऑन झालेला आहे. दोघांचा आम्ही आवाजाचा टेस्ट या ठिकाणी घेणार आहोत. ड्युअल चॅनल माईक्स आपण वापरतो आहोत. समजा आपल्याला एखाद्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे किंवा 2 जणांना लॉगिंग करायची आहे, चॅटिंग करायची आहे, तर त्यासाठी हा माईक उपयोगाचा आहे. एक माईक जो आहे तो प्रतीकला मी लावलेला आहे, दुसरा माझ्याकडे आहे. प्रतीक, आतापर्यंत आपण व्हिडिओ बनवला, कसं वाटलं तुला? एकदम छान. एकदम. माझ्यापासून किती फूट लांब गेला होता? 41 फूट. तुला माझा आवाज येत होता का? मला नव्हता येत नव्हता. म्हणजे प्रतीक ज्यावेळेला शूट करायला गेला तेव्हा त्याला माझा आवाज येत नव्हता, पण जेव्हा आपण तो व्हिडिओ फुटेज पाहिला तुला काय वाटलं? क्रिस्टल साऊंड होता एकदम.
ओके मित्रांनो, तर ही होती आपली या ठिकाणी ड्युएल चॅनल दोघं माईकची टेस्ट आपण या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईल. माझं पण असा सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत ट्रॅव्हल विथ मी. धन्यवाद.